मुरली वाले ओ मुरली वाले मुरली गोपिकांनी भगवान श्रीकृष्ण परमात्माला पाहावं आणि स्वतःला विसरून जावं. देवाला पाहूनच अशी त्यांची अवस्था होते असं नाही बरं भाकरवाडीकर. भगवंताची बासरी जरी ऐकली ना तर गोपिका विसरायच्या. कसली जीवाला धूल पडे कसली जीवाला धूल पडे कसली बासरीनं स्वतःला विसरून जावं आपण. आहार सवैया कशी बातवली बातवली मुरली आहार सवैया कशी बातवली बातवली मुरली विभय झाले अंत करणे गळगंध विसरले आहार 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 सवैया कशी वाजवली वाजवली बोलली आहार सवैया कशी वाजवली वाजवली भगवंताची बासरी ऐकावी, त्याला पाहावं आणि विसरून जावं आपण स्वतःला. त्या गोपिकांची तीच अवस्था आहे. मजविडीला निंदा वंदा मी तर हरले बाल मुकुंदा
मनाची प्रीत तुझ्याशी माझी हरीवरी प्रीत जडे ग हरीच्या मुरलीवरी प्रीत जडे ग कसली जीवाला भूला पडे ग कसली जीवाला भूल पडे गोपिका विसरून जातात अशीच एक स्वतःला विसरलेली गवळण बरं त्या फक्त स्वतःला विसरतात असं नाही बरं का भाकरवाडीतल्या लोकांना अशी गंमत होते ना त्यांची एक गवळण तिनं ऐकली भगवंताची बासरी पतीची सेवा करत होती पाय दाबत होते त्याला चांगली झोप लागली पण कानावर बासरी पडली तिला चैन पडेना तिला वाटतं आता एका मिनिटात उठून मी भगवान गोपाल कृष्णाकडे पळत जावं पण याचे पाय दाबताना जर थांबले ना तर हा राक्षस माझ्यावर रागवल पण तिनं काय केलं ऐका तिनं पाय दाबत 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 त्याच्या पायाला चिमटे घ्यायला चालू केलं पायाला चिमटे जसे बसले त्याला राग आला लागलेली झोप मोडली त्यानं लात घातली धांगड पायाला चिमटे घेते का पाय दाबतेस माझे जा इथून तिला तेवढंच पाहिजे होतं जशी उठली तशी श्रीकृष्णाकडे धाव घेतली एकतर तिचे मालक तिला जेवायला मागत होते सती भूक लागलीये जेवायला वाढ भूक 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 पंचपक्वान्नाचं ताट तिनं तयार केलं तेवढ्यात बासरी कानावर पडली आणि भूक ऐवजी भूस ऐकायला आलं आता भूक नाही भूस तिनं काय केलं पक्वान्नाचं ताट म्हशी पुढे ठेवलं आणि भुसाचं टोपलं त्याच्या पुढे ठेवलं का चित्त भगवान परमात्माकडे गेले विसरल्या त्या स्वतः एक तर शृंगार करत होती आणि शृंगार करत असताना विसरलीये बासरी कानावर पडली कपाळावरचं कुंकू ओठावर आणि ओठावरची लाली डोळ्यामध्ये घातली डोळ्यातलं काजळ भाळावर लावलंय नाकातले नथ कानात आणि कानातलं झुंबर नाकात चित्र डोळ्यासमोर उभं करून पहा मॅचिंगचा विषयच राहिला नाही राधा कृष्ण दीवानी राधा कृष्ण दीवानी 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 ओ राधा कृष्ण दीवानी कृष्ण दीवानी राधा कृष्ण दीवानी राधा कृष्ण दीवानी राधा श्याम दीवानी होंठ पे काजल आंखों में लाली होंठ पे काजल आंखों में लाली गालों पे बिंदिया लगाते चली राधा कृष्ण दीवानी राधा कृष्ण दीवानी राधा कृष्ण दीवानी दीवानी राधा कृष्ण दीवानी राधा कृष्ण दीवानी आमच्या गाडेकर बाबांसाठी जरा वाजवा टाळी जरा जोरात वा होठों पे काजल आंखों में लाली भानच नाही राहिलं त्यांना भगवंताला पाहावं त्याची बासरी ऐकावी आणि गोपिकांनी स्वतःला विसरून जावं भूल बिले बनू नदे भूल बिले बनू नदे भूल बिले बनू नदे जय हो भूल बिले बनू नदे भूल बिले बनू नदे भूल बिले बनू नदे
भगवंताच्या बासरीनं स्वतःला विसरून जावं. विसरल्या कामधंदा सासू सासऱ्याची नाही मर्यादा. विसरल्या कामधंदा. त्या गवळणींना भान नाही. चित्त भगवान परमात्माकडे आकर्षित झालेलं. तेवढ्या तुकोबारांनी विचारला, ग चित्त कुठे तुमचं? अभंगाच्या पहिल्या हरिने माझे हरिने जीते हरिने माझे हरिने जीते हरी हरी रे हरी रे चित्ता हरी रे हरी रे हरी रे चित्ता हरिने माझे हरिले चित्त. हरिने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले. ती गवळण सांगते, महाराज माझं चित्त श्री हरीने हरण केले. व्यवहार माझ्या डोक्यात राहिला नाही. भार वित्त विसरले. आता कैसी जाऊ घरा नोही बरा लौकिक. या अवस्थेत घरी कशी जाऊ? महाराज माझ्या अवस्थेबद्दल जर लोकांना कळालं ना, पारखी यासी सांगता गोष्टी घरची कुटी खातील. महाराज म्हटले, काळजी करू नको, तू का म्हणे निवांत राही. पाहिले पाही परतोनी. वेळ आपली संपल्यास जमा आहे. मला अजून गोपालकृष्णाचं थोडंसं चरित्र सांगायचंय. त्याच्यामुळे एकदा प्रेमानं भजन करू. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. सगळ्यांनी हात उंच घ्या. विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. आई जय जय विठोबा. जय जय विठोबा रखुमाई.
चरित्र ते उच्चारावे केले देवी गोकुळी. गोकुळामध्ये भगवान परमात्मानं जे चरित्र केलंय त्याचं चिंतन अगदी काही मिनिटामध्ये आपल्याला करायचंय. देवाचा जन्म झाला, साऱ्या गोकुळाला आनंद झाला. देवाचा जन्म मथुरेत साजरा झालाच नाही, कारण कंसाला कळू द्यायचं नव्हतं. म्हणून भगवान टोपलीत घालून पसार मध्यरात्रीलाच. आणि त्या गोकुळामध्ये काय आनंद. गवळण म्हणती हो मनती गवळणी ग. गवळण म्हणती हो, म्हणती गवळणी.